नमस्कार, आज 23 सप्टेंबर 2017 मेषराश. मेष राशीच्या व्यक्तींनी आज मारुती मंदिरामध्ये शेंदूर अर्पण करावा. आजचा शुभ रंग हिरवा आहे. आजचा दिवस मेष राशीच्या व्यक्तींसाठी व्यावसायिक प्रगतीचा दिवस आहे. आज तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला व्यवसायामध्ये नवीन संधी उपलब्ध करून देणारं ठरेल आणि त्याचबरोबर आर्थिक स्थिती भक्कम करणारं आजचं तुमचं व्यवसायामधलं कार्य असणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींनी आजच्या दिवसाचं नियोजन उत्तम ठेवावं आणि सर्व कामांचा पाठपुरावा उत्तम पद्धतीनं करावा. कुठल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णयांचा दिवस आहे, त्याच्यामुळे तुमच्या व्यवसायामधील तुमच्या सहकाऱ्यांचा, पार्टनर्सचा, भागीदारी मंडळींचा, कुटुंबातील सदस्यांशी चर्चा करून आज नवीन संधी किंवा नवीन योजना राबवाव्यात. आजचा दिवस मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा अनेक अर्थानं शुभसंकेत घेऊन येणारा आहे आणि अनेक लोकांबद्दल झालेले तुमचे समज गैरसमज आहेत हे दूर करण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष शुभ असणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज मारुती मंदिरामध्ये जाऊन स्तोत्र म्हणावे आणि दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग हिरवा आहे. आजचा दिवस महत्त्वपूर्ण घटनांचा दिवस आहे. अनेक नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला दगदगीच्या प्रवासाचे योग देतं, परंतु असं असून देखील तुम्हाला नवीन संधी त्यातून उपलब्ध होतील, अनेक नवीन योजना राबवता येतील. आजचा दिवस महत्त्वपूर्ण घटनांचा दिवस आहे. आज महत्त्वपूर्ण योजना राबवत असताना तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची आणि कुटुंबातील सदस्यांची मदत होऊ शकते. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज ओम देवेभ्यो नमहा या मंत्राचा जप करावा. आजचा शुभ रंग ऑफ व्हाईट आहे. आज चंद्राचं भ्रमण हे तुळ राशीमध्ये असेल. संततीचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आजचं हे चंद्राचं भ्रमण तुम्हाला विशेष संधी आणि विशेष शुभ आहे असं म्हणूया. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होतील. व्यवसायामध्ये व्यवसायाच्या निमित्तानं तुम्हाला कदाचित प्रवासाचे योग संभवतात. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज ओम विश्वेभ्यो देवेभ्यो नमहा या मंत्राचा जप करावा. आजचा शुभ रंग फिकट पिवळा आहे. आजचा दिवस कर्क राशीच्या व्यक्तींसाठी कौटुंबिक सौख्याचा आहे आणि त्याचबरोबर व्यावसायिक स्पर्धेचा आहे. या स्पर्धेला सामोरं जात असताना तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची आणि कुटुंबातील सदस्यांची आज साथ मिळणार आहे, मदत होणार आहे. आजचा दिवस हा अत्यंत शुभ आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील, त्याचबरोबर राहत्या घराशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, ते सोडवण्यामध्ये देखील सुद्धा तुम्हाला यश प्राप्त होईल. सिंहराशीच्या व्यक्तींनी आज शनी मारुती मंदिरामध्ये शेंदूर आणि तेल अर्पण करावं. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आजचा दिवस सिंहराशीच्या व्यक्तींसाठी सर्व लाभांनी युक्त असा आहे. व्यवसायामध्ये स्पर्धा जाणवेल, परंतु ह्या स्पर्धेतूनच तुमची प्रगती होताना दिसेल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. अनेक नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आजचा दिवस सिंह राशीच्या व्यक्तींसाठी सर्वार्थानं स्थिरता देणारा असेल. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज शनी मारुती मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं. आजचा शुभ रंग निळा आहे. आजचा दिवस कन्या राशीच्या व्यक्तींसाठी व्यावसायिक स्थिरतेचा दिवस आहे, आर्थिक नियोजनाचा दिवस आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला सर्व प्रकारचे लाभ मिळवून देणारं ठरेल, त्यामुळे नियोजन उत्तम करा. आजचा दिवस कन्या राशीच्या व्यक्तींसाठी, विशेषतः सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी आज उत्तम दिवस आहे. शेतकरी बांधवांसाठी आजचं ग्रहमान हे विशेष शुभ आहे. आर्थिक सुबत्तेच्या दृष्टीनं त्यांना आजचा दिवस हा चांगली ग्रहदशा देतो. त्या ग्रहदशेचा फायदा घ्यावा आणि नियोजन उत्तम करावं. केमिकल बिझनेसमध्ये आणि त्याचबरोबर सुशोभीकरण, डेकोरेशनमध्ये जी मंडळी आहेत त्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूल आणि शुभ आहे. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे आणि कालभैरवाचे दर्शन घ्यावं. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आजचा दिवस तुळराशीच्या व्यक्तींसाठी सर्व लाभांनी युक्त असा दिवस आहे. अनेक नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आर्थिक नियोजन तुमचं उत्तम राहील. सर्वांशी हितसंबंध, संपर्क तुमचं व्यवस्थित राहणार आहे. आज अत्यंत आनंदाचा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये असेल. कदाचित नवीन संधी उपलब्ध होतील, काही लोकांशी गाठीभेटी होतील, नवीन संबंध, तुमचे हितसंबंध तुम्हाला दृढ करता येतील, किंवा तुमच्या आप्तेष्टांमध्ये, आप्तस्वकीयांमध्ये, तुमच्या प्रियजनांमध्ये आज तुम्हाला उत्तम पद्धतीने वेळ घालवता येईल. त्याचबरोबर आर्थिक स्थिती तुमची उत्तम राहील. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या मनामध्ये असलेल्या गोष्टी राबवण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान हे विशेष शुभ आहे. नवीन योजना तुम्हाला राबवता येतीलच, त्याचबरोबर
नवीन लोकांबरोबर जे व्यवसाय तुम्ही सुरू कराल किंवा नवीन लोकांबरोबर तुमचा जो संपर्क येणार आहे व्यावसायिक, तो उत्तम असणार आहे. आजचा दिवस तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा गुरु बदलानंतरचा हा शुभ दिवस आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज मारुतीचं दर्शन घ्यावं. आजचा शुभ रंग केशरी आहे. आजचा दिवस वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा व्यावसायिक स्पर्धेचा आणि दगदगीच्या प्रवासाचा दिवस आहे. तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला अतिरिक्त कामाचा ताण देणारं ठरू शकतं. त्यामुळे आज कुठेही वादविवाद, मनामध्ये त्रास, क्लेश, चिडचिड न आणता आजचा दिवस तुम्ही पार करावा. आजचा दिवस वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा कदाचित थोडा मनाविरुद्ध घडताना दिसेल, परंतु दिवसा अखेर तुम्हाला काही नवीन चांगले संधी उपलब्ध होतील आणि काही शुभसंकेत येतील. धनुराशीच्या व्यक्तींनी आज मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन स्तोत्र म्हणावं आणि शेंदूर अर्पण करावा. आजचा शुभ रंग राखाडी आहे. आजचा दिवस धनुराशीच्या व्यक्तींना साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा प्रगतिकारक दिवस आहे. चंद्राचं भ्रमण तुळराशीमध्ये आहे. सर्व लाभांनीयुक्त असं ग्रहमान आहे. आज प्रगतिकारक घटनांचा दिवस आहे. वेग आहे आजच्या दिवसाला. आजच्या दिवसामध्ये तुम्ही केलेलं नियोजन हे तुम्हाला भविष्यामध्ये स्थिरता देणारं ठरणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज मारुतीचं दर्शन घ्यावं. आजचा शुभ रंग हिरवा आहे. आजचा दिवस मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा विशेष शुभ दिवस असेल. व्यवसायामध्ये प्रगतिकारक वातावरण आहे. तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे अधिकारी वर्गासाठी विशेष संधी उपलब्ध करून देणारं असेल. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणार आहेत. अनेक सामाजिक संघटनांमध्ये, अनेक सामाजिक कार्यांमध्ये तुमचा सहभाग असू शकेल. आजचा दिवस हा प्रतिष्ठा प्राप्त करून देणारी पदं मिळवणारा आहे. त्याच्यामुळे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे, राजकारणामध्ये ज्यांचं कार्य आहे, अशा मंडळींना आज नवीन संधी उपलब्ध होतील. आजचा दिवस हा विद्यार्थ्यांसाठी आणि गृहिणींसाठी नवीन संधी घेऊन येणारा असेल. त्यामुळं आज साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अत्यंत शुभ दिवस असेल. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज हनुमान चालीसेचा पाठ करावा. आजचा शुभ रंग केशरी आहे. आजचा दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वपूर्ण घटनांचा दिवस आहे. तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला दूरचे प्रवासाचे योग देतं. पण ह्या दूरच्या प्रवासाच्या योगांमध्ये तुम्हाला आर्थिक आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं उत्तम संधी उपलब्ध होतील. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत प्रश्न सोडवता येतील, मार्गी लावता येतील. आजचा दिवस हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अनेक अर्थानं शुभसंकेत देणारा आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज हनुमान चालीसेचा पाठ करावा. आजचा शुभ रंग हिरवा आहे. आजचा दिवस मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा अत्यंत प्रभावशील दिवस आहे. तुळ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला व्यवसायामध्ये स्पर्धा वाढवणारं असेल, परंतु त्यातूनच तुमचा प्रभाव वाढताना तुम्हाला लक्षात येईल. आज प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नये, वादविवाद टाळावेत. त्याचबरोबर आज वाहनांशी निगडीत ज्या मंडळींचे व्यवसाय आहेत, अशा मंडळींनी विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे.